அது அப்போ நமக்கு நல்லா ஹோஸ் கிராண்ட் இந்தியன் சர்க்கஸ் மாலர் விஷ்ணு பந்தஜி சத்ரி சரித்திராபத்தர் एक मराठी उद्योजक ज्याने त्या काळात सर्कस सारख्या व्यवसायाची उभारणी केली आणि जागतिक स्तरावरील नामांकित सर्कसींच्या तुलनेत सर्कस या देशभरात विदेशात विख्यात केली असे ग्रँड इंडियन सर्कसचे जनक विष्णुपंत छत्रे. विष्णूचा जन्म 1840 साली सांगली जिल्ह्यातील तासगाव जवळील एक अंकलखोप नावाच्या छोट्या खेडेगावात झाला. विष्णूचे बालपण सर्वसामान्यांप्रमाणेच किंबहुना त्याहीपेक्षा अधिक खोडकर मस्तीखोर अशा स्वरूपात व्यतीत झाले. म्हणजे तासगाव तालुक्यातील त्या अंकलखोप परिसरातील जंगलातून हिंडायचं, त्या रानात मस्ती करायची, ससे बोकड कुत्री माकड हरण यांचा पाठलाग करायचा, पिछाव करायचा, झाडावर चढणे, उड्या मारणे, नदीच्या तीरावरती फिरणे, या प्रकारे त्याचं बालपण जात होत. याचबरोबर त्याला सगळ्यात मोठा छंद होता तो घोड्यांना, तो एक प्रकारे घोड्यांना छानपैकी चाबूक स्वारी करत असे, घुडस्वारी करत असे आणि प्राण्यांमध्ये त्याला विशेष करून प्राण्यांची जवळीक साधण्याची एक कला त्याला जन्मतास होती असं आपण म्हणू शकतो. विष्णुपंत नंतर पुढील काळामध्ये 16 वर्षाचा झाल्यावरती त्यानंतर त्या काळातील संस्कारांप्रमाणेच विष्णूचे लग्न झाले, विवाह झाले. विवाहानंतर नोकरी व्यवसाय या निमित्तानं त्याने शोध घेतला आणि रामदुर्ग संस्थानातील एक बडे अधिकारी यांच्याकडे त्याला चाबुकस्वाराची नोकरी मिळाली. रामदुर्ग येथे त्याचे दिवस व्यतीत होत होते, संसाराचा गाडा सुरळीत सुरू होता, परंतु त्याचे मन आणि चित्त मात्र थाऱ्यावर नव्हते, समाधानी नव्हते. आपल्या हातून काहीतरी भव्य दिव्य व्हावं यासाठीच आपला जन्म झालेला आहे अशा प्रकारची एक अस्वस्थता त्याला मनाच्या हातून कुठेतरी वाटत होती, जाणवत होती आणि तो त्याने अस्वस्थ राहत होता. रामदुर्ग संस्थानातल्या अधिकाऱ्याकडे चाबुकस्वाराची नोकरी आणि त्यातून मिळणारं वेतन यातून एक त्याचं ठीकठाक चाललेलं होतं, पण मनातली अस्वस्थता त्याला काही शांत बसू देत नव्हती. ही वेदना त्याने बोलून दाखवत असतानाच त्याच्या एका मित्राने त्याला सांगितलं की बाबासाहेब आपटे हे उत्तरेत एक नामांकित घोड्यांना प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक आहेत. ते इतके नामांकित आहेत की त्यांना दस्तर खुद्द विठूरच्या पेशव्यांची कन्याशी त्यांचा विवाह झालेला आहे एवढं त्यांचं नाव आहे. ग्वाल्हेरला जा, बाबासाहेब आपटे यांच्याकडनं प्रशिक्षण घे आणि मग बघ तुझा हा छंद जो आहे यातून काहीतरी वेगळंच काहीतरी निर्माण होणार, भव्य दिव्य अशा स्वरूपाचं काहीतरी कार्य तुझ्या हातून या जन्मात आयुष्यात सार्थकी लागल्यासारखं घडेल असं त्या मित्राने त्याला सांगितलं. विष्णूची परिस्थिती तशी बेताशीच होती. भाड्यापुरते पुरेसे पैसे नसताना खिशातल्या केवळ 20 रुपयांच्या आधारे विष्णू तिथून निघाला. सांगली जिल्ह्यातील रामदुर्ग पासूनचा प्रवास, जळगावपर्यंतचा प्रवास करीत असताना ते 20 रुपये भाड्यात संपणे प्रवास भाड्यात आणि मात्र जळगाववरून ग्वाल्हेर कसं गाठायचं विष्णूने पायीच आपला प्रवास सुरू केला. विष्णू जळगावहून ग्वाल्हेरपर्यंत पोहोचला. या एकंदरीत सर्व कालावधी हा जर बघितला तर हा 4 महिन्याचा कालावधी होता. 4 महिन्यानंतर विष्णू हा ग्वाल्हेरला पोहोचलेला होता. बाबासाहेब आपटे एवढं नाव ऐकून तो होता आणि तिथं त्यांच्याकडनं घोड्यांचं प्रशिक्षण त्याला घ्यायचं होतं, शिक्षण त्याला घ्यायचं होतं, ती विद्या त्याला आत्मसात करायची होती. विष्णूचा ग्वाल्हेरला जाण्याचा जो निश्चय झाला होता तत्पूर्वी एक घटना पुन्हा मला एकदा सांगाविषयी वाटते की रामदुर्गमध्ये यापूर्वी एक गाण्याचा कार्यक्रम झाला होता. या गायकीच्या कार्यक्रमामध्ये विष्णूला आवड असल्यामुळे विष्णू तिथं जाऊन थांबला आणि ती मैफिल त्याने त्या मैफिलीत तो सहभागी झाला. त्यावेळेला जमलेल्या लोकांमध्ये ग्वाल्हेरच्या दरबारातील हद्दू खा यांच्या गायकीची विशेष चर्चा झाली, विषय निघाला. सर्वांनी हद्दू खानबाबत तिथं गौरवोद्गार काढले आणि मग मात्र विष्णूच्या मनातील निश्चय पक्का झाला की आपल्या मनातील स्वप्नांच्या पूर्तीसाठी ग्वाल्हेर गाठलंच पाहिजे, कारण तिथं अश्वशाळा प्रशिक्षक बाबासाहेब आपटे यांच्याकडनं शिक्षण घेता येईल. दस्तुरखुद्द हद्दुखा जे आहेत प्रसिद्ध ध्रुपद गायक यांच्या सान्निध्यात आपल्याला राहण्याची संधी मिळेल, त्याच्या मनातील निश्चय यामुळे या दोन्ही तिन्ही घटनांमुळे त्या काळात पक्का झाला आणि खिशातले ते 20 रुपये घेऊन विष्णूची सवारी जळगाव आणि जळगावहून पायी ग्वाल्हेरचा प्रवास असा 4 महिन्याच्या प्रवासात ग्वाल्हेरपर्यंत पोहोचली.
वारलेला पोहोचताच त्यांनी सरदार बाबासाहेब आपटे यांची माहिती घेतली. त्यांच्या भेटीसाठी तीव्र इच्छा असल्याचे त्यांनी घराबाहेर तो त्यांच्या घराबाहेर थांबला. दुसरा दिवस उजाडला. श्रीमंत बाबासाहेब त्यांच्या वाड्याला लागून असलेल्या अश्वशाळेत नेहमीप्रमाणे गेले होते. आज सरावासाठी कोणती घोडी रिंगणामध्ये घ्यावी या संबंधी त्यांचा विचार चालू असतानाच त्यांचे लक्ष एका कोपऱ्यात उभ्या असलेल्या विष्णूकडे गेले. त्याची चौकशी करण्यासाठी ते पुढे आले तेवढ्यात विष्णू त्यांच्या समोर आला. त्यांनी श्रीमंत बाबासाहेब आपटे त्यांच्या पायावर डोकं ठेवले. रामदुर्गहून आपण आलो आहोत स्वतःची माहिती दिली. बाबासाहेबांनी विष्णूला उठवले, त्याची आस्थेने चौकशी केली. अश्वविद्या आणि गाणे शिकण्यासाठी हा मुलगा चालत इथं आला आहे कळल्यावर त्यांना विष्णूच्या जिद्दीचे विशेष कौतुक वाटले. त्यांनी विष्णूला स्वतःच्या वाड्यावर ठेवून घेतले. स्वतःच्या घरी त्याच्या जेवण्या खाण्याची व्यवस्था केली. विष्णूचे अश्वविद्येचे शिक्षण चालू झाले. दिवस रात्र विष्णू अश्वरोहण आणि अश्वपरीक्षा यांचे धडे, अश्वांची पारख, त्यांची काळजी कशी घ्यावी, कोणते खोगीर त्यांना द्यावे, तबला अथवा त्याची पागा, तबेला अथवा त्याची पागा याची व्यवस्था कशी करावी, आजही आजारी घोड्यांची व्यवस्था कशी बघावी, घोड्याला कसे वागवावे, घोड्याची निरनिराळी कवायती कसरती याचे तो शिक्षण घेऊ लागला. पद्धतीचे शिक्षण त्याला दिले जात होते. घोड्यावरील कसरतीमध्ये एक अवघड प्रयोग होता. त्यात एका भल्या मोठ्या खड्ड्यावर एक अरुंद फळी टाकली जाई. त्या फळीवरून जाण्यासाठी घोडेस्वाराला सराव दिला जाईल. आज्ञा मिळताच त्या ते जनावर फळीवरच तोंड फिरवत असे, हलके हलके चालत मूळ जागी परत येईल. श्रीमंत बाबासाहेब आपटे यांच्याकडे विष्णूने तो प्रयोगही शिकून घेतला. सरदार बाबासाहेब आपटे यांच्याकडे अश्वविद्या शिकायला लागून 2 वर्ष लोटली होती. एकदा आपल्या काही निवडक मंडळीसह तो बनारसला गेला. गंगा दर्शनासाठी, गंगा स्नानासाठी जेव्हा तो घाटावर पोहोचला तेव्हा बराच आरडा ओरड त्याच्या काने आला. नाव डूब रही है, नाव डूब रही है, काठावरचे लोक ओरडत होते. विष्णूने गंगेच्या विस्तीर्ण जलाशयाकडे पाहून गंगेला नमस्कार केला आणि धाडकन पाण्यात उडी घेतली. वेगाने हात मारला, धारेला लागलेल्या नावेच्या दिशेने तो गेला. त्याने गपकन नावेचा काठ पकडला, सगळा जोर एकवटून नाव स्वतःकडे खेचली. पाण्यात त्याचा जोर, तो विलक्षण जोर होता, पाण्याचा जोर विलक्षण होता. परस्पर स्पर्धा जीवघेणी होती, पण विष्णूची पकडही काही कमी नव्हती. थोड्याच्या झटापटीनंतर नाव धारेपासून सुरक्षित ठिकाणी खेचण्यात विष्णू यशस्वी झाला. नावाळ्यांनी काठाच्या दिशेने वल्ली मारायला सुरुवात केली. अल्ला की खैर है, अल्ला की खैर है, एक शुभ्र दाढीधारी मिया आकाशाकडे हात उंचावून म्हणत होते. ए परवरदिगार, आपने तो यह मसीहा भेज दिया. विष्णूकडे कौतुकाने पाहत ते सद्गदित होत त्याला म्हणाले. विष्णूलाही परमेश्वराची कृपाच वाटत होती, कारण ज्यांना त्याने वाचवलं होतं ते ग्वाल्हेरच्या दरबारचे प्रसिद्ध गायक हद्दुखा होते. विष्णूला अचानक आनंदाचा ठेवागा बसला. दुसऱ्या दिवसापासून त्याने संगीत साधना सुरू केली. श्रीमंत बाबासाहेब आपटे आणि हद्दुखा यांच्याकडील विद्या शिकण्यासाठी विष्णू दहा वर्ष ग्वाल्हेरात राहिला. त्यानंतर आपल्या गुरूंचा निरोप घेऊन तो दक्षिणेला आला. 10 वर्षाच्या दीर्घ विद्यार्थ्यामुळे मुळातच उंच तगड्या बांध्याच्या विष्णूवर आत्मविश्वासाची एक स्टेज झाली. महाराष्ट्रातल्या अनेक संस्थानिकांनी, सरदारांनी आपली पाक सुधारण्यासाठी घोड्यांना शिक्षण देण्याची कामगिरी विष्णूवर सोपवायला सुरुवात केली. त्यातही कागल, जव्हार, विंचूर, बुधगाव, कुरुंदवाड येथील संस्थानांचे अधिपती अग्रणी होते. विष्णूचा उल्लेख लोक आदराने विष्णूपंत असा करू लागले. एकेकाळी हालाकीत गरीब जीवन कंटणाऱ्या विष्णूपंतांना या नव्या जबाबदारीमुळे चांगलाच पैसा मिळायला लागला होता. निरनिराळ्या संस्थानिकांच्या पगारातले घोडे, नोकर चाकर, घोड्याची देखभाल करणारे मोत्तद्दार विष्णूपंताच्या अवतीभोवती वावरू लागले. कोणताही नाठार घोडा असे, विष्णुवंत तो आला की त्याला सुतासारखा सरळ विष्णुवंत समोर तो घोडा होत असे. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरू लागली.
आणि इसवी सन 1882 नोव्हेंबर महिना सुरू असतानाच इंग्लंडहून मुंबईत विल्सन नावाची एक सर्कस आली होती. गवालिया टँक, आताचे ऑगस्ट क्रांती मैदान, या ठिकाणी सर्कसचा मुक्काम होता. सर्कसचा भव्य तंबू आणि झगमगाटातल्या कपड्यात वावरणारे सर्कस मधील ते कलावंत स्त्री पुरुष कलाकार, दर्शनी भागातच दिसणारे ते दष्टपुष्ट घोडे, त्यांना खावायचे म्हणून देण्यात येणारे गवत, ते गवत खात उभे असणारे हत्ती, तंबूच्या पाठीमागून सतत ऐकू येणाऱ्या वाघसिंहांच्या डरकाड्या, झालरींची रंगबिरंगी पोशाख घातलेले चेहरा रंगवलेले विदूषक, कडक इस्त्रीचा गणवेश चढून कार्यमग्न राहणारा सर्कसचा इतर नोकर वर्ग, पाश्चात्य सुरावर छेडणारा बँड, बँड वादकांचा ताफा यांचे विलक्षण अप्रूप मुंबईकरांना वाटत होते. सर्कसचा हा प्रकार मुंबईकरांसाठी नवीन होता. तशात विल्सनने आपल्या सर्कसची एवढी जाहिरात केली की सर्कसचे खेळ पाहायला केवळ मुंबईकरच नव्हे तर अख्खा मुंबई इलाका म्हणजे कराची पासून ते हुबळी पर्यंतचा हा लोटूप लागला. सर्कस म्हणजे वेगवेगळ्या कसरतींचा, विशेषतः घोड्यांच्या घोडेस्वरांच्या कसरतीचा अप्रतिम खेळ आहे अशी वार्ता संस्थानिकांच्या गोटात पसरली. त्यामुळे ज्यांच्या पागेत 150 उमदी जनावर पिढ्यान पिढ्या सांभाळली जात होती असे बुदगाव, कुरुंदवाड, जवारचे महाराज आपल्या निवडक लोकांसह विल्सनचा सर्कसचा खेळ पाहण्यासाठी मुंबईला हजर झाले. त्या राजे राजवाड्यांबरोबरच विष्णुपंत देखील होतेच. ठराविक वेळेला सर्कसचा खेळ सुरू झाला की सर्कसच्या सर्व कलावंतांचे दिमागदार संचलन झाले. त्यानंतर घोड्यावरील कसरतींची मनोवेधक प्रात्यक्षिके झाली. ती संपताच प्रेक्षकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला. प्रेक्षकांनी केलेले ते कौतुक स्वीकारित गर्वाने आपली मान फुगवत सर्कसचा मॅनेजर रिंग मध्ये आला. आल्या आल्या त्याने आपल्या देशातल्या सर्कस कलेचे भरपूर कौतुक केले. प्रकरण एवढ्यावर थांबले नाही तर हेटाळणीपूर्वक शब्दात त्याने उपस्थितांना ऐकवले की आमची सर्कस तुम्ही पाहिलीत, या सर्कसीने या कसरतीने आम्हाला जे ज्ञान आहे, आमच्याकडे जी शिस्त आहे, त्यामुळे आम्ही बहारदार खेळ करू शकतो. तुम्ही इंडियन लोकांना 100 वर्षात सुद्धा असे खेळ करून दाखवता येणार नाही. तंबूत क्षणभर नीरव शांतता पसरली. एवढ्यातच प्रेक्षकांमधून मध्यम वयाच्या करारी चेहऱ्याचे विष्णुपंत छत्रे ताडकन उठून उभे राहिले. चढ्या आवाजात गरजले, थांबा मॅनेजर, आपलं बोलणं थांबवा, आम्ही इंडियन लोकांना 100 वर्षात सुद्धा असे खेळ करून दाखवता येणार नाहीत असं आपण म्हणत होतात, पण तुमचे हे खेळ पोर खेळ आहेत, पोर खेळ. यापेक्षा बहाद्दर खेळ मी करून दाखवू शकतो, यापेक्षा बहाद्दर खेळ. विष्णुपंतांचा चेहरा रागाने लाल झाला होता. आपला आवाज आणखी उंचावून त्यांनी गर्जना केली, मी विष्णू सर्वांसमक्ष प्रतिज्ञा करतो की आता आपण पाहिले त्यापेक्षा बहारदार खेळ सादर करून दाखवेन, एवढंच नाही तर पुरी सर्कस काढून दाखवेन. 100 वर्ष लागणार नाहीत, समजलं ना मॅनेजर? त्यांचे हे बोलणे संपत आले नाही तोच पुन्हा एकवार सगळ्यांनी टाळ्यांचा गजर केला. शाब्बास विष्णुपंत, शाब्बास. सगळ्या प्रेक्षकांच्या तोंडून एकमुखाने विष्णुपंतांचे कौतुक बाहेर पडले. काही वेळापूर्वी गर्वाने ताठ्यात चालत आलेला विल्सन सर्कसचा मॅनेजर खाली मान घालून रिंग मधून निघून गेला. सर्कस मधले बाकीचे खेळ चालू झाले. सर्वांनी पाहिले, जो तो आपल्या घरी परतला. विष्णुपंतही आपल्या मुक्कामाच्या जागी परतले. बरोबर असलेले सर्व त्यांना काळजीच्या सुरात विचारू लागले, विष्णुपंत कसं जमवणार तुम्ही एका वर्षात सगळं? गावी परत जाऊ का मग? विष्णुपंत उत्तरले. कुटुंबासह जव्हारच्या संस्थानिकांनी विष्णुपंतांना सगळी मदत देण्याचे ठरवले. कुरुंदवाड आणि जव्हारच्या संस्थानिकांनी विष्णुपंतांना सगळी मदत देण्याचे ठरवले. विष्णुपंतांनी कुरुंदवाडला राहावे, त्यांना कुरुंदवाड संस्थानातर्फे मेहनतीसारखी साठी तालिमीसाठी मैदान दिले जावे. जव्हार कुरुंदवाड येथील पागेतील घोडी, त्यांची देखभाल करणारा नोकर वर्ग आणि त्या सर्वांचा खर्च एका वर्षापर्यंत विष्णुपंतला देण्यात यावा. विष्णुपंतांना घोड्यांच्या आणि घोडेस्वरांच्या नाना तऱ्हेच्या कसरती शिकवाव्यात असे प्रतिज्ञा केली. आणि कुरुंदवाड आणि जव्हार या येथील संस्थानिकांनी त्यांना तसा भरभरून पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि 1 वर्षापर्यंत या सर्व सुविधा त्यांना उपलब्ध करून
द्यायचा निश्चय ते संस्थानिक राजांनी घेतला. विष्णुपंतांनी घोड्यांना आणि घोडेस्वारांना नाना तऱ्हेच्या कसरती शिकवाव्यात असेही त्यात ठरले. वर्षाच्या आतच विष्णुपंतांनी घोड्यांना घोडेस्वारांना अनेक तऱ्हेच्या रोमहर्षक कसरती शिकवल्या. ते पाहून त्यांना मदत करणारे कुरुंदवार जव्हार आणि इतर जव्हारकर आणि इतरही खुश झाले. योगायोगाने मुंबईचे गव्हर्नर फर्ग्युसन कुरुंदवारला भेटीसाठी आले होते. त्यांच्यासमोर विष्णुपंत छत्रे आणि त्यांचा संच यांनी अश्वविद्येची तऱ्हेतऱ्हेची नाविन्यपूर्वक अशी प्रात्यक्षिके करून दाखवली. फक्त 15 मिनिटे थांबणारा साहेब 15 मिनिटं थांबणारा हा साहेब विष्णुपंतांचे खेळ बघत पाहतच थांबला. विष्णुपंतांवर तो एवढा खुश झाला की त्याने विष्णुपंतांना मुंबई भेटीचे निमंत्रण दिले. ज्या ज्या संस्थानिकांच्या पागा विष्णुपंतांच्या देखरेखीखाली होत्या त्यांच्या पागांमधून विष्णुपंतांनी उत्तम घोडे निवडले, ते विकत घेतले. कुरुंदवार जव्हार संस्थांमधील जे घोडे जो नोकरवर्ग 1 वर्षापासून विष्णुपंतांकडे होता तो त्यांनी आपल्याकडे घेतला. आणि मग इतके नोकर सहकारी मदतनीस जमवाजमव केली, कुत्री माकडे बोकड यांना शिकून तयार केले. पुण्यामार्गे ते आपल्या कुटुंब कबिला घेऊन मुंबईला आले. 1883 च्या सुमारास नोव्हेंबर महिना सुरू होता. त्यावेळेस दिवाळी नुकतीच होऊन गेलेली होती. सरकसीसाठी लागणारे मैदान खुर्च्या आणि गॅसबत्त्या तंबू यांची व्यवस्था झाली होती. भारतातल्या पहिल्या वहिल्या सर्व सर्कसची सर्व दुर्वाजव झालेली होती. इंदूरच्या महाराजा शिवाजीराव श्रीमंत शिवाजीराव होळकर आणि सगळ्या दरबारी मंडळींसमोर दिलेलं आव्हान विष्णुपंत छत्रे यांनी स्वीकारलं आणि त्यांच्याकडील तो घोडा त्याला कुठल्याही प्रकारे शिक्षा न करता त्या नाठाळ घोड्याला केवळ त्याला सुटकारून त्याला समजवून त्याला त्याच्यावरून एका दिवसात त्याला प्रशिक्षित करण्याचं हे आव्हान छत्रे यांनी विष्णुपंतांनी स्वीकारलं. बघा, थोड्याच वेळात दुसरा दिवस उजाडला प्रशिक्षणानंतरचा. श्रीमंत शिवाजीराव होळकर आणि सगळी दरबारी मंडळी उत्सुकतेने राजवाड्यासमोर मोकळ्या पटांगणात जमली. थोड्याच वेळात विष्णुपंत इंदूर नरेशांनी दिलेल्या नाठाळ घोड्यावर आरूढ होऊनच आले. आल्या आल्या त्यांनी पटांगणाला 2-4 चकरा मारल्या. एवढ्यात विष्णुपंतांचे सहकारी आले. त्यांनी विष्णुपंतांच्या घोड्यावर लुटुपुटूचा गोळीबार केला. त्या आवाजासरशी ते उंबे जनावर सर्वांसमोर एकदम निश्चित पडले. विष्णुपंत आणि त्यांच्या साथीदारांनी त्याला उचलून घेतले, तरी त्याने जराशी देखील हालचाल केली नाही. सगळ्या मैदानाला या तऱ्हेने एक फेरी घालून विष्णुपंत अलगद त्याच्या कानात काही शब्द उच्चारले. झोपेतून खडबडून उभे राहावे तसा तो तालकर उभा राहिला. त्यावर पुन्हा आरूढ होऊन विष्णुपंत पटांगणाला विष्णुपंतांनी चक्कर मांडली. टाळ्यांच्या गजरातच ते इंदूर नरेशांच्या पुढे हजर झाले. शाब्बास विष्णुपंत, अलौकिक आहे तुमचं सामर्थ्य. खूप होऊन श्रीमंत शिवाजीराव होळकरांनी उद्गार काढले. खुश होऊन श्रीमंत होळकरांनी उद्गार काढले, किती तासात जनावर तयार केलं? 16 तासात. विष्णुपंत छत्रे यांनी उत्तर दिलं. त्यानंतर अस्थल दरबारी पद्धतीने विष्णुपंत छत्रे यांचा मानसन्मान करण्यात आला. त्यांना सोन्याचे कडे आणि ताडभर रुपये बक्षीस मिळाले. आपली सरकस घेऊन विष्णुपंतांची भ्रमंती चालू राहिली. फार पूर्वी विष्णुपंतांचे वडील जमखंडी संस्थानाच्या महाराजांकडे नोकरीला होते. त्यावेळी हिशोबात काही चुका झाल्यामुळे जमखंडीकर महाराजांनी मोरेश्वर छत्रे म्हणजेच विष्णुपंत छत्रे यांचे वडील यांना जमखंडीत पाऊल टाकायचे नाही अशी ताकीद देऊन हाकलून दिले होते. विष्णुपंत आपली सर्कस घेऊन जेव्हा जमखंडीत गेले तेव्हा त्यांचे सर्कसचे खेळ पाहून जमखंडीकर पटवर्धन यांनी त्यांना काय बिदागी हवी असे खुशी देऊन प्रश्न विचारला. विष्णुपंत छत्रे यांनी त्यांना, महाराजांनी आमच्या पिताजींवरील बंदी उठवावी असे त्यांनी बंदीचा हुकूम उठवावा असं त्यांनी तिथे नम्रपणे त्यांना विनंती केली.